या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार, दीपक केसरकर यांचं वक्तव्य। कणकवलीत 1200 रुपये तास जेसीबी संघटनेच्या बैठकीत निर्णय। आणि मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान सर्वसामान्यांसाठी खुलं, दीपक केसरकरांचा राऊतांना टोला। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। मराठा समाज आर्थिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मागासलेला आहे, त्यामुळे मराठा समाजाला सर्व निकषांवरती आरक्षण मिळालंच पाहिजे। यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे। नुकतीच राज्य सरकारनं सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेतली असून भविष्यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचं सरकार पूर्ण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे। खरं तर आमच्या कोऑर्डिनेशनच्या 2-3 मीटिंग ठरलेल्या होत्या आणि यांना त्या कारणामुळे त्या पोस्टपोन झालेल्या होत्या। ही मीटिंग घेत असताना सध्या जो प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहे मराठा आरक्षणाचा, त्या संदर्भातली शासनाची भूमिका, कारण शासनाला मुळातच आरक्षण द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला शासनाला द्यायचं आहे परंतु कोर्टाच्या अडचणीमुळे होत नसेल तर मग त्याच्यामध्ये शासनाची भूमिका ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे। कारण ज्याला आंदोलनं होतात त्यावेळेला त्याच्यातून असा अर्थ निघतो की शासन आरक्षणाच्या विरोधात आहे की काय, परंतु याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही। कारण पूर्वीसुद्धा आरक्षण दिलेलं आहे, ते हायकोर्टामध्ये टिकलेलं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये ते जरी हे केलं अमान्य झालं तरी त्याच्यावर क्युरेटिव्ह पेटिशन ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे आणि मग त्यावेळेला अधिकचे वेगवेगळे पुरावे द्यायला लागतात की कशा तऱ्हेने मराठा समाज मागास आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक डिव्हिजन वाईज आता वेगवेगळ्या एजन्सींना काम दिलेलं आहे। कारण सुप्रीम कोर्टाचा आक्षेप होता की तुम्ही जो सर्वे केला त्याची साईज छोटी आहे, त्याच्यावर निश्चितपणे आपल्याला मोठ्या प्रमाणात हा सर्वे करायला लागेल आणि हे सिद्ध करायला लागेल की मराठा समाज खरोखर मागासलेला आहे। कारण जरी राजकीय अनेक पुढारी हे मराठा समाजाचे झालेले असले तरी सर्वसामान्य मराठा कुटुंबातून अजूनही गरीब राहिलेला आणि अनेक लोक आपण बघितलं की विदर्भ मराठवाड्याच्या काही भागामध्ये आत्महत्या होतात, हे शेतकरी मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे असतात। मोठ्या प्रमाणात माथाडी म्हणून काम करण्यासाठी जे तरुण मुंबईमध्ये येतात ते सुद्धा त्याच्यामध्ये बरेचसे मराठा समाजाचे असतात आणि त्याच्यामुळे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आणि आर्थिक क्षेत्रामध्ये हा समाज मागासलेला आहे आणि त्याला आरक्षण दिलं पाहिजे अशी शासनाची ठाम भूमिका आहे। परंतु टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे। आता सुद्धा पुन्हा आरक्षण दिलं आणि ते समजा कोर्टामध्ये रद्द झालं तर पुन्हा एकदा फसवणूक केल्याची भावना ही मराठा समाजाच्या मनात येण्याची शक्यता असते आणि म्हणून या सगळ्या प्रोसिजर गव्हर्नमेंट पूर्ण करत आहे आणि एक टिकणारं आरक्षण हे गव्हर्नमेंट मराठा समाजाला देणार आहे आणि त्याच्याचबरोबर ज्यांच्याकडे कुंडलींचे दाखले त्यांना लगेच OBCचे दाखले मिळायला सुरुवात होणार आहे आणि ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे। हे आश्वासन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं होतं की आम्ही कमिटी नेमून जुने सगळे पुरावे काढू आणि त्याच्यामध्ये पूर्वी 6 पुरावे ग्राह्य धरले होते, त्याच्यामध्ये आणि 10 पुरावे हे या नवीन समितीने सुचवलेले आहेत, ते शासनाने ॲक्सेप्ट केलेले आहेत
आणि त्याच्यामुळे मराठवाड्यातल्या तरुणांना कुणबी दाखले मिळण्याचा मार्गसुद्धा आता मोकळा झालेला आहे. अर्थात ज्यांच्याकडे पुरावे आहेत किंवा ज्यांच्या पूर्वजांची कुणबी अशी नोंद आहे याचं संपूर्ण 1.5 कोटी कागदपत्रांची पूर्तता करून त्याच्यामध्ये जरी 14,000 फॅमिलीज असल्या तरी त्यात 60 वर्षापूर्वीच्या किंवा 70 वर्षापूर्वीच्या त्या फॅमिलीज आहेत. आज त्यांची जी कुटुंब विस्तारलेली आहे ती गृहीत धरतात किमान लाखाच्या वर ही संख्या जाईल आणि लाखाच्या वर कुटुंबांची संख्या जाईल आणि त्याच्यामुळे बेनिफिशियरची संख्या त्याच्यापेक्षा जास्त जाईल. हे लक्षात घेता पहिला जो एक दिलासा मिळायचा असतो तो लगेच 1 महिन्याभरामध्ये मिळू शकेल आणि 2 महिन्यामध्ये हे सगळा सर्वे पूर्ण करून आमचं ज्यावेळेला अर्थात हे सर्वे पूर्ण झाल्यानंतर शासनाची जबाबदारी पूर्ण होईल आणि क्युरेटिव्ह पिटिशन ऐकल्यानंतर हे पुरावे आपल्याला सादर करण्याची संधी मिळेल. या संदर्भात आम्ही एजींचं सुद्धा मत घेतलेलं आहे आणि सब्जेक्ट टू सुप्रीम कोर्ट डिसिजन आम्हाला हे सर्वेक्षण करायचे अधिकार आहेत शासनाला आणि त्याच्यामुळे तसे ते शासन सर्वेक्षण करेल. जे आवश्यक पुरावे पाहिजे होते हे सगळे पुरावे गोळा करेल आणि सुप्रीम कोर्टासमोर क्युरेटिव्ह पिटिशन सादर करेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 2850 14 11 67. सध्या डिझेलचे, ऑइलचे, ऑपरेटरचे आणि जेसीबीच्या मेंटेनन्सचे दर वाढल्यानं जेसीबी चालवणं शक्य होत नाही. तसंच बाहेरून येणाऱ्या जेसीबीमुळे कणकवलीतील जेसीबी धारक त्रस्त झाल्यानं आज कणकवली विश्रामगृह येथे जेसीबी संघटनेची बैठक पार पडली. यावेळी प्रति तास 1200 रुपये जेसीबीचा दर ठरवण्यात आला आहे. कणकवली तालुक्यातील जेसीबी धारक एकत्र आले आहेत. कणकवली विश्रामगृह येथे संघटनेची बैठक पार पडली. अध्यक्ष तुकाराम राणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडली. यावेळी तासाला 1200 रुपये दर निश्चित करण्यात आला. ज्यांना कामानिमित्त जेसीबी हवा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आपण तो उपलब्ध करून दर्जेदार सेवा देऊ असं संघटनेच्या वतीने सांगण्यात आलं. आज रोजी कणकवली तालुक्यातील जेवढे जेसीबी धारक आहेत त्यांची आज कणकवली रेस्ट हाऊसला बैठक झाली. बैठकीत असं ठरलं की डिझेल आणि पेट्रोलचे दर वाढल्यामुळे आणि जेसीबीचे ऑपरेटर असतील किंवा इंजिन ऑइल असेल किंवा अन्य जेसीबीचा काही विषय असतील त्याचा जो मेंटेनन्स असतो त्याला जो खर्च येतो त्यामुळे प्रति दर 1200 रुपये हा आम्ही संघटनेमार्फत ठरवला आहे. त्यामुळे कणकवली तालुक्यात जो कोण धंदा करणार असेल जेसीबीचा त्याने 1200 रुपये प्रति तास घंट्याने जायचं बंधनकारक आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर कमी दराने कोण जात असेल तर संघटनेमार्फत आम्ही ते काम रोखू किंवा त्याच्यावर दंडात्मक काहीतरी कारवाई केली जाईल याची संबंधितांनी नोंद घ्यावी. कणकवली तालुक्यातील जे जेसीबी धारक आहेत ते बहुतांश बँकेचे कर्ज काढून मेटाकुटीला आलेले आहेत आणि धंद्यातही आता खूप जेसीबी झाल्यामुळे वाढ झालेली आहे आणि त्यामुळे धंदाही संकुचित झालेला आहे, थोडा झालेला आहे. त्यामुळे परप्रांतीय जे जेसीबी ते आणून व्यवसाय करतात त्यांच्या विरुद्ध काहीतरी ऍक्शन घेण्याचं आजच्या बैठकीत ठरलं. त्यामुळे आम्ही तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आहे की जे कोण असे बाहेरून जेसीबी आणून चालवत आहेत त्यांना सहकार्य करू नका. इथला जो स्थानिक लोक आहेत जे व्यापार करतायत त्यांना अडचणीत आणू नका, नाही तर अन्यथा आम्हालाही त्याच्यावर काहीतरी कारवाई करावी लागेल. नंतर तुम्ही असं म्हणू नका की जेसीबी धारकांनी काहीतरी टोकाचं काहीतरी पाऊल उचललं आणि आमच्या विरोधात काहीतरी कारवाई. आता ह्या तुमच्याद्वारे आम्ही आताच सूचित करतो आहोत की तुम्ही सावध व्हा. जे कोण जेसीबी आणून चालवतायत त्यांना सपोर्ट करतायत मग ते आमचे इथले स्थानिक कोण असतील त्यांनी वेळी सावध व्हा आणि थांबवा. तुम्ही स्थानिकांना मदत करा, स्थानिकांना सहकार्य करा. स्थानिक तुम्हाला त्याच रेटमध्ये
जेसीपी द्यायला तयार आहेत. त्यामुळे 1200 रेटच्या खाली जर कोण जाणार असेल आणि जर धंदा करणार असेल त्याच्यावर आम्ही ऍक्शन करू. मग तो कोणीही असून दे, कुठच्याही संघटनेचा असून दे, नाही तर कोणीही असून दे, त्याला आम्ही विरोध करू. त्यामुळे बाहेरून तुम्हाला जेसीबीच पाहिजे असेल तर आमच्याच संघटनेचा घ्या आणि चालवा. तसेच 8 तारीखला जे उर्वरित जे जेसीबी धारक आहेत जे आज नाही आले त्यांच्यासाठी 8 तारीखला परत आम्ही गाड्यादेवी इथे मातोश्री इथे बैठक आयोजित केलेली आहे. तिथे त्यांनी यावं आणि सहकार्य करावं. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. SK एंटरप्राइजेस रेसिडेन्शियल अँड इंडस्ट्रियल सोलार इलेक्ट्रिसिटी सोल्युशन वारी 1 विथ द सन ऑथराइज वारी फ्रँचायझी वन स्टॉप सोलार सोल्युशन. भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284 चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405 970002 आणि 9405 970005. मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने दोडामार्ग तालुका शिवसेना पक्षासाठी उपलब्ध झालेल्या रुग्णवाहिकेचं लोकार्पण शनिवारी शिवसेना पदाधिकारी यांनी येथील पिंपळेश्वर चौकात केलं. ही रुग्णवाहिका शिवसेना जरी लोकार्पण करत असली तरी संपूर्ण तालुक्यातील रुग्णसेवेसाठी उपलब्ध असेल अशी माहिती तालुकाध्यक्ष गणेश प्रसाद गवस यांनी दिली. दोडामार्ग तालुक्यामध्ये शासकीय ॲम्ब्युलन्स दीपकभाईंनी या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात दिलेल्या होत्या. परंतु ज्यावेळी इमर्जन्सी परिस्थिती निर्माण होते, ज्यावेळी 108 उपलब्ध नव्हती, त्यावेळी दोडामार्ग तालुक्यामध्ये खाजगी ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती. यासाठी गेले 2-3 महिने आम्ही सर्व पदाधिकारी दीपकभाईंच्या पाठी लागून दीपकभाईंना विनंती केली की दोडामार्ग तालुक्यासाठी तुम्ही स्वतंत्र अशी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या. आणि त्या विनंतीला मान देऊन दीपकभाईंनी या ठिकाणी आमच्या दोडामार्ग तालुका शिवसेना पक्षाला या ठिकाणी आपल्या वैयक्तिक ह्याच्यातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेली आहे. आणि ही ॲम्ब्युलन्स संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील लोकांना या ठिकाणी उपलब्ध असेल. त्यांनी कधी कॉन्टॅक्ट करावा, त्या कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल. आणि या ॲम्ब्युलन्समधून या ठिकाणी शासकीय ॲम्ब्युलन्स जी आहे, शासकीय ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसताना ही ॲम्ब्युलन्स लोकांनी वापरावी अशी मी सर्व लोकांना या ठिकाणी विनंती करतो. आणि या ॲम्ब्युलन्समधील ज्या पक्षामार्फत ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हरचा खर्च केला जाईल, परंतु जे पेशंट या ठिकाणी नेणार आहेत तिथल्या पदाधिकाऱ्याची किंवा तिथल्या प्रमुख कार्यकर्त्याची जबाबदारी अशी राहील की त्याचा जो इंधन खर्च आहे हा इंधन खर्च प्रत्येकाने दिला पाहिजे. या ठिकाणी भाडं कुठलंही घेणार नाही, परंतु इंधन खर्च त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि एका दुसरा गरीब कोणतरी असेल तर त्याचा पदाधिकारी जो आहे तो पदाधिकारी स्वतः त्या ठिकाणी जबाबदारी घेईल. आणि त्या ठिकाणी जर त्यांनी पदाधिकारी जबाबदारी घेतली तर त्या पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरून ते उपलब्ध करून देण्यात येईल. आणि ही ॲम्ब्युलन्स जी आहे जरी शिवसेना पक्षाची असली तरी दोडामार्ग तालुक्यातील सर्व लोकांसाठी उपलब्ध, कोणीही कॉन्टॅक्ट करावा, सर्व लोकांसाठी उपलब्ध आहे. आणि ग्रामीण भागातील जे लोक आहेत ज्यांचा अनेक ठिकाणी ॲम्ब्युलन्स असल्यामुळे गैरसोय होती, ही गैरसोय दूर करण्यासाठी माननीय दीपकभाईंनी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि ही संपूर्ण ऑक्सिजन सकट ॲम्ब्युलन्स आहे. तर त्याबद्दल मी सर्वांच्या या ठिकाणी माझ्या दोडामार्ग तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया,
डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आचरे गावात आमदार वैभव नाईक यांनी आश्वासनांपलीकडे कोणतीही ठोस कामं केली नाहीत. त्यामुळे आचरेत जोरान फर्नांडिस मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असा विश्वास भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केला आहे. उद्या होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी पुरस्कृत श्री रामेश्वर गाव विकास पॅनल त्याचे उमेदवार सन्मानित जयवंत फर्नांडिस आहेत. आम्हाला निश्चित खात्री आहे की या गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची प्रचंड ताकद आहे. मी तुम्हाला आता विश्वास देतो की कोणत्याही परिस्थितीत जयवंत फर्नांडिस हे 1000पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन निवडून येतील यामध्ये आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. काही मुद्दे जे आमच्या विरोधकांनी या 8 दिवसामध्ये वेगळ्या पद्धतीने पेरण्याचा प्रयत्न केला होता. मी निश्चितपणे सांगतो की आमची जी टीम आहे, म्हणजे गावागावातले आपले जे कार्यकर्ते आहेत, वाडीवाडीवरचे कार्यकर्ते, ते कार्यकर्त्यांनी स्वतः फिरून अगदी आमची तुम्ही बघितलं असाल की आमची टीम प्रत्येक वार्डवाईज टीम चांगल्या प्रकारे फिरत होती. आणि ह्या 2-3 दिवसात त्यांनी अशी प्रचंड मेहनत घेतली. म्हणजे काल जाहीर प्रचार संपला संध्याकाळी 5 वाजता, परंतु प्रत्येक वार्डावार्डात आमचे 200 कार्यकर्ते हे ग्रुप आहेत फिरत होते. आणि त्याच्यामुळे एक लोकांमध्ये पण विश्वास निर्माण झालेला आहे की हो घातलेली ग्रामपंचायत निवडणूक ही जरी आचरणाची असली तरी भविष्यात या गावामध्ये विकासात्मक कामं होणं गरजेचं आहे. गेले 10 वर्ष आमदार वैभव नाईक यांनी कुठल्या प्रकारचं काम, ठोस असं काम या गावामध्ये किंवा कुठल्या तालुक्यात म्हणून कुठेही काम केलं नाही. आश्वासनापूर्वी त्यांनी काहीच केलं नाही आणि पत्र देणं. परंतु लोकांना निश्चित कळलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत ही आगामी जी आचरा ग्रामपंचायत विभागातली निवडणूक ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टी जिंकेल अशा प्रकारचं काम या कार्यकर्त्यांनी जयवंत फर्नांडिस नेतृत्वाखाली केलेलं आहे. त्याचप्रमाणे या गावासाठी आवश्यक जो निधी आहे, थोडंफार काहीतरी कामं राहिली असतील, अन्य कामं आहेत ते होतील निश्चितपणे. परंतु केंद्रीय मंत्री माननीय राणेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या विधानसभा मतदारसंघाचे प्रभारी निलेशजी राणे हे सातत्याने या गावाकडे, या गावाच्या विकासात्मक कामासाठी निश्चित लक्ष देतात आणि याही पुढे देतील. त्याच्यामुळे आमच्या मनामध्ये म्हणण्यापेक्षा गावातील मतदारांच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. उद्याची होणारी निवडणूक आहे ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे असं समजून आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी कामाला लागला आहे. आमच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आम्ही त्यांना एकही सीट त्यांना जाता कामा नये ग्रामपंचायतीत याची आम्ही आणि आमचे सगळे कार्यकर्ते काळजी घेत आहेत. काल माननीय निलेशजी राणे हे फक्त सदिच्छा भेट घेण्यासाठी, एक या विधानसभेचे प्रमुख आहेत, त्यांनी गावात जायला पाहिजे पार्टीचा संबंध आणि म्हणून ते फक्त ते सदिच्छा भेट घेण्यासाठी या मतदारसंघामध्ये आले होते. गेले 8-10 दिवस दत्ता सामंतसुद्धा इथे बसून आहेत आणि आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतात. आमचा जो विश्वास आहे तो आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आहे. कार्यकर्ते त्या पद्धतीने निघून देतील, परंतु त्याही पलीकडे विकासात्मक जे काही कामं राहिली असतील, विकासात्मक कामं आम्ही पूर्ण करण्याचा आम्ही शब्द दिला आहे तो निश्चित करू. महत्त्वाचा मुद्दा एक जो देवस्थान संदर्भात जो विषय या ठिकाणी उपस्थित केला जायचा, ते आमचे विद्यमान उमेदवार आहेत आपल्या पॅनलचे जयवंत फर्नांडिस यांनी क्लिअर केलेलं आहे, आमच्या सगळ्या नेत्यांनी क्लिअर केलं आहे. पण भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चित सांगतो गावाच्या हिताच्या ज्यावेळी विषय येईल त्यावेळी आम्ही सगळे म्हणजे जयवंत फर्नांडिससहित आमचा पूर्ण पक्ष हा गावाच्या बरोबर असेल आणि आमचा प्रयत्नही राहील की जो अपप्रचार होत आहे की देवस्थान आणि गावातले लोक एकसंघ करून या गावाचा विकास कसा करता येईल, यात कुठल्या प्रकारे भांडणं न लावता देवस्थान गावाला एकत्र घेऊन जे आपल्याला करता येईल असं निश्चित करू. पण जेव्हा धोरणात्मक निर्णय येईल तेव्हा निश्चितपणे गावाच्या बाजूत राहू आणि खात्री आहे की आगामी निवडणुकामध्ये कोणत्याही परिस्थितीत आम्ही एकही सीट जाता नाही. या ठिकाणी शिवसेना भाजप युती आहे, शिंदे गटाला आमच्या काही सीट या ठिकाणी सोडलेल्या आहेत आणि हे सगळं करत असताना त्यांचं शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांचं तिथे चांगला समन्वय आहे. या समन्वयातून आम्हाला 100% आमच्या विजयाची खात्री आहे.
म्हणून सांगतो कोणत्याही परिस्थितीत निवडणूक आम्ही जिंकणार आहोत. आमदार होते, काल त्यांचे खासदार आले, अजून जरी कोणी आले असते तरी आम्हाला हेच वाटतं की त्यांना इथे यावं लागतं. प्रचाराला प्रत्येक वाडीवाईज फिरावं लागतं. मग त्यांनी 10 वर्षात काय काम केलं, 10 वर्षात जर त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं असतं तर असं फिरण्याची वेळच आली नसते ना. म्हणून आमचे उमेदवार लोकप्रिय आहेत, इथे सगळेच आहेत, आमचे जनरल फ्रंट्स आणि इतर लोक आहेत. त्यात तुम्हाला निश्चित तुमच्या माध्यमातून खात्री येतो की उद्याची निवडणूक आतापर्यंत शांततेत झाली, शांततेत होईल. आमचे कार्यकर्ते शांत आणि संयम ठेवून आहेत. कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही, आमच्याकडून कुठल्या प्रकारची चूक होणार नाही. हा आचरा एक ज्याला आपण म्हणून सांस्कृतिक वारशाला लावलेलं एक सुसंस्कृत गाव आहे. या गावामध्ये शांतताप्रिय निवडणूक होईल आणि ती व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि ज्या गावाची विकासात्मक राहिलेली कामं आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण करू या ठिकाणी तुमच्यासमोर आश्वासन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान सर्वसामान्यांसाठी खुलं आहे, त्यामुळे गणरायाची आरती कोणीही करावी. ज्यांची पोलिसांकडे गुन्हेगार म्हणून नोंद आहे त्यांनाच पोलीस रोखू शकतात, असं वक्तव्य शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केलं आहे. एक गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान सर्वसामान्य जनतेसाठी कधीच उघडं नव्हतं. सर्वसामान्य जनता ज्या वेळेला गणरायाच्या दर्शनाला येते त्याला कोणी यावं आणि कोणी जावं ते काय प्रत्येकाची चौकशी होऊ शकत नाही. आणि पोलिसांचा एखादा रिपोर्ट असेल की हा मनुष्य गुन्हेगार आहे त्याला अडवलं जाणार. परंतु जोपर्यंत तो गुन्हेगार आहे असं सांगितलं जात नाही तोपर्यंत सर्वच लोक सर्वसामान्य आहेत असंच गृहीत धरून सर्वांना एंट्री दिली जाते. आता मी शिक्षण खात्याचा मंत्री किंवा मुंबईचा पालकमंत्री म्हणून फिरत असतो, माझ्यावरच शेकडो लोक फोटो काढतात. प्रत्येकजण मला थांबवतो, माझ्यावरच सेल्फी घेतो, माझ्यावर ग्रुप फोटो घेतो. मला माहिती असतं का त्यांची नावं तरी माहिती असतात का? यांना अति हुशार लोक कशी असतात ते स्वतः संपादक आहेत. त्यांनी समजलं पाहिजे की असं स्क्रीनिंग करणं शक्य नसतं. फक्त पोलीस डिपार्टमेंटकडे गुन्हेगार म्हणून ज्यांची नोंद आहे आणि तशी नोंद त्यांची जर पूर्वी झालेली असली आणि त्या पोलिसांनी जर मुख्यमंत्र्यांच्या यंत्रणेला कळवलं नसेल तर मग त्या अधिकाऱ्यावर कारवाई करता येईल. नाहीतर मग कळणार कसं? अहो ते वर्षा बंद करून आतमध्ये राहणारे मुख्यमंत्री नाही, ते जनतेला भेटणारे मुख्यमंत्री आहे. एवढं जरी राऊतांनी समजून घेतलं तरी खूप आहे असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार, दीपक केसरकर यांचं वक्तव्य. कणकवलीत 1200 रुपये तास JCB संघटनेच्या बैठकीत निर्णय. आणि मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान सर्वसामान्यांसाठी खुलं, दीपक केसरकरांचा राऊतांना टोला. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.